मित्रांनो, आज पुन्हा आलोय आपण मॅट्रिक्स होम मालवण तारकर्ली रोडवर. तर बघूया 2 महिन्यामध्ये किती विकास झालेला आहे. चला या. अरे वा, 2 महिन्यामध्ये खूप काही डेव्हलप झालेलं आहे. ए विंग आणि बी विंग दोन्हीचं पोझिशन रेडी आहे आणि ओसी सर्टिफिकेट पण आलेलं आहे. त्यानंतर के विंगचे 2 स्लॅब वरती पण आलेत. कारंजा पण रेडी आहे. त्यानंतर शंकराची मूर्ती बघा किती सुंदर आहे. आणि आता जाऊया चिल्ड्रन प्ले एरियाकडे. चला. त्यानंतर बाथरूम मधले ऑल फिटिंग्स हे जॅग्वार कंपनीचे आहेत. मला तर वाटतंय आता आपणही उशीर न करता फ्लॅट बुक करायला हवा.